पुन्हा एकदा पूजा रेसिपी चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत। आजच्या व्हिडिओमध्ये मैत्रिणींनो मी तुम्हाला रव्याची कुरडई करून दाखवणार आहे। तर एकदम साध्या सोप्या पद्धतीची पांढरी शुभ्र कुरकुरीत आणि जास्त ऑइली सुद्धा होणार नाही। तर व्हिडिओ सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राइब आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे या चॅनलशी तुम्ही जुळून राहाल आणि साध्या सोप्या पद्धतीच्या ज्या रेसिपी आहेत ते तुम्ही मिस करणार नाही। तर तुम्ही पाहू शकता एकदम पांढऱ्या शुभ्र आणि घट्ट तारेच्या अशा या कुरड्या तुम्ही दरवर्षी नक्की कराल। तर या ठिकाणी मी 2 वाट्या बारीक रवा घेतलाय चाळून व्यवस्थित। तुम्हाला वाटीनं प्रमाण मी यासाठी सांगत आहे की पाण्याचं सुद्धा प्रमाण कसं घ्यायचं ते पाव किलो अर्धा किलोनेही आपल्याला कळतं, पण पाण्याचं प्रमाण आपल्याला हे भांड्यानेच घ्यावं लागतं। तर या ठिकाणी हा जो रवा आहे तो मी 3 दिवसासाठी पाण्यामध्ये भिजत ठेवला आहे। फक्त आज सकाळी मी 8 वाजता पाण्यात रवा टाकला, स्वच्छ 2 ते 3 वेळा धुतला आणि त्यानंतर त्यावरती पाणी जास्त टाकलं आणि ते पाणी मी संध्याकाळी चेंज केलं। त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळ आणि संध्याकाळ आणि तिसऱ्या दिवशी सकाळ संध्याकाळ असं 3 दिवस मी 2 टाइम पाणी चेंज केलेलं आहे। म्हणजे पांढऱ्या शुभ्र येण्याचं हेच रहस्य आहे की आपल्याला हा रवा जो आहे तो स्वच्छ धुवून 2 टाइम पाणी याच्यावरचं चेंज करणं। तर तुम्ही पाहू शकता एकदम पांढरा शुभ्र असा चीक आलेला आहे। तर यावरचं मी सर्व आता पाणी काढून घेतलंय। आता आपल्याला हा चीक भांड्यानेच मोजून घ्यायचा आहे। ज्या भांड्याने आपण चीक मोजलाय त्याच भांड्याने आपल्याला पाणी सुद्धा मोजून घ्यायचे। तर एक छोटंसं पातेलं भरून हा चीक निघालेला आहे। तर आता याच भांड्याने मी पाणी मोजून घेते, त्यासाठी आपल्याला एक मोठं पातेलं लागणार आहे। परत हा चीक मी भांड्यात काढून घेतलाय आणि ते भांडं थोडंसं विसळवून त्यामध्ये आता पाणी मोजून घेणार आहे, म्हणजे समप्रमाण आपल्याला जेवढं चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचे। आता हे पाणी मी गरम करायला ठेवते। तर पाणी जास्त उकळू द्यायचं नाही, थोडंसं गरम होत आल्यानंतर त्यातलं मी अर्धी वाटी पाणी बाजूला काढलेलं आहे। त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले। मिठाचं प्रमाण हे कमी घ्यायचं, कुरडईला जास्त मीठ नको, कारण वाळल्यानंतर खारटपणा येतो। आता पाणी उकळी येण्याच्या अगोदरच आपल्याला बेलण्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि त्यामध्ये हे पूर्ण चीक अगोदर बुडापर्यंत ढवळून घ्यायचं। त्यानंतर एकदम बारीक धार या पाण्यामध्ये आपल्याला सोडायची आहे आणि बेलण्याने एकसारखं आपल्याला हलवायचं आहे। ही प्रोसेस आपल्याला फक्त फास्ट करायची आहे, म्हणजे याच्या गाठी होणार नाहीत, याचीच फक्त आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे करायचे। तर थोडंसं पाणी मी टाकले, तर हे पाणी मी जे अर्धी वाटी बाजूला काढलं होतं त्यातलं घेतलेलं आहे। जेवढा हा घट्ट चीक होईल तेवढी ही कुरडई ही घट्ट होते। जास्त जर घट्ट वाटलं तरच पाणी सोडायचं, समप्रमाणापेक्षा थोडंसं किंचितचं पाणी हे कमी घ्यायचं। तर हे पहा, जे मी काढलं होतं पाणी ते याला लागलंच नाही। तर पूर्ण हा चीक आता एकजीव झालेला आहे। आता गाठी होण्याची आपल्याला काही भीती नाही। तर हे पहा, आता आपल्याला मस्त याला शिजून घ्यायचे। आता हे कुरडईचे पीठ पातेल्यामध्ये सर्व एकत्र आपल्याला पळीने करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एक कॉटनचा पांढरा शुभ्र कपडा घेऊन पाण्यामध्ये ओला करायचा आहे आणि याच्यावरती पूर्ण असं झाकून घ्यायचं आहे। हे पहा, मी अशा प्रकारे कपडा घेतलाय। फक्त कपडा हा कलरचा नको, पूर्ण पातेल्यात गोल असं आपल्याला हे झाकून घ्यायचे। थोडी सुद्धा बाजू उघडी ठेवायची नाही, म्हणजे हे आतल्या आत मस्त वाफल्या जातं। तर आता एक 10 ते 15 मिनिटं मी एकदम कमी गॅसवरती याला वाफून घेणार आहे। तर एक 10 मिनिटं आता झालेली आहेत। कुरडईसाठी हे पीठ तयार आहे का नाही तर पाहण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, फक्त हाताला हे पीठ जर चिटकलं तर समजावं हे की आणखी शिजायचं बाकी आहे। तर हे पहा, हाताला बिलकुल चिटकत नाही, याचा अर्थ हे आता पूर्ण शिजून झालेलं आहे। आता आपण कुरड्या करू। गॅस मी बंद केला आहे। या ठिकाणी मी एक जाडसर अशी छोटीशी पॉलिथिन घेतली आहे आणि किचन ओट्यावरतीच तुम्हाला या कुरड्या करून दाखवणार आहे। त्यानंतर सुपामध्ये अशीच पॉलिथिन ठेवून 2 दिवस या कुरड्या मी चांगल्या वाळून घेणार आहे। जास्त प्रमाण जर आपण म्हणजे एखाद्या किलोचं जर केलं तर आपल्याला हे पीठ शेवटपर्यंत गरम पाहिजे। त्यासाठी जे कॉटनचा कपडा ओला केला होता आपण, तोच कपडा आपल्याला शेवटपर्यंत त्या पिठावरती झाकून ठेवायचं आहे, म्हणजे हे पीठ चांगलं गरम राहील। आता कुरडई करण्यासाठी मी सोऱ्या घेतलाय, तर सोऱ्याला चांगलं तेल लावून घ्यायचं आणि गरम गरम पीठ हे त्यामध्ये भरायचं।
जेवढा आपण गरम गरम पिठाच्या कुरड्या करू तेवढ्या आपल्याला एकदम सोप्या जातील। हे पीठ घट्ट असतं त्यामुळं आपल्याला फास्टच्या कुरड्या करायच्या आहेत। 2 येड्याच्या या ठिकाणी मी कुरड्या केलेल्या आहेत। तार ही आपल्या आवडीनुसारच चाळणी लावायची, जाड तारेची किंवा बारीक तारेची कोणतीही। ह्या बिलकुल ऑइली होत नाही। तुम्ही 2 वाट्याचं प्रमाण करूनच पहा। आवडल्यानंतर तुम्ही साधारण 1 किलोच्या तरी कुरड्या नक्कीच करणार आणि दरवर्षी करणार। तुम्ही फक्त एकदा करून पहा मैत्रिणींनो। तर 2 वाट्या रव्यामध्ये साधारण 14 ते 15 कुरडई होते। तर 1 किलोमध्ये बरोबर 25 ते 26 कुरडी होत असते। तर हे पहा मी सुपामध्ये आता ह्या सर्व ठेवलेल्या आहेत। तर आता 2 दिवस या कडक उन्हामध्ये मी वाळून घेणार आहे। त्यानंतर तुम्ही स्वतःच पहा या किती पांढऱ्या शुभ्र होतात ते। तर हे पहा 2 दिवस चांगल्या वाळून झालेले आहेत आणि एकदम घट्ट अशी कुरडई, पडली तरी ती फुटत नाही एवढी घट्ट झालेली आहे। तर या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 मी कुरडई दाखवली आहे, तळून सुद्धा दाखवणार आहे। तर इकडे गॅसवरती तेलही गरम झालंय। तर तुम्हीच पाहू शकता की तेलात टाकल्या ती किती फुलली आहे किंवा किती पांढरी शुभ्र आहे किंवा ऑइली आहे का। तर अशा प्रकारे मी 2-4 तरी तळून दाखवते। आजकाल मुलींना ही गव्हाची कुरडई जास्त जमत नाही, कारण गव्हाच्या कुरडईला मेहनत खूप आहे। त्याच्यामुळे ही रव्याची झटपट कुरडई तुम्ही घरी नक्कीच करून पहा आणि आवडल्यानंतर आपल्या मैत्रिणींना पुढे खूप शेअर करा, म्हणजे त्या सुद्धा ही कुरडई करून पाहतील। तर तुम्ही पाहू शकता जास्त ऑइली नाही, पांढरी शुभ्र अशी कुरकुरीत कुरडई तुम्ही घरी नक्कीच ट्राय करा। तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद।